नमस्कार, मी राहुल भोसले पुणे धारी येथून श्री साई प्रतिष्ठान पुणे संस्थेच्या वतीने व्हॅलेंटाईन डे राष्ट्रीय कवी संमेलन ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धेत मी माझी कविता सादरीकरण करत आहे। माझ्या कवितेचं शीर्षक आहे ते सोनेरी दिवस। ते सोनेरी दिवस। कुठं ग होता आपल्या वेळेस व्हॅलेंटाईन डे, कुठं ग होता आपल्या वेळेस व्हॅलेंटाईन डे की रोज डे। प्रेयसी म्हणून तू माझ्या आयुष्यात फुलपाखरासारखं अलगद येणं, प्रेयसी म्हणून तुझं माझ्या आयुष्यात फुलपाखरासारखं तुझं अलगद येणं, तुझ्या केसात गजरा माळता वाळता पायात पैंजण घालताना तुझं हरकून जाणं, तुझ्या केसात गजरा माळता माळता पायात पैंजण घालताना तुझं हरकून जाणं, त्या सप्तरंगी उजळलेल्या पूर्वसंध्येला तुझा माझा दिवस रोजचाच गहिरा होऊन जायचा। खरं तर तुझं मन जिंकून घेण्यासाठी गुलाबाचं निमित्त मला करावं लागलंच नाही। खरं तर तुझं मन जिंकून घेण्यासाठी गुलाबाचं निमित्त मला करावं लागलंच नाही। नकळत माझ्या डावखुऱ्या अक्षरांची तुला भुरळ पडत गेली आणि मी लिहिलेल्या शब्दात तू विरघळत गेलीस। खरंच कुठं ग होता आपल्या वेळेस व्हॅलेंटाईन डे की रोज डे, प्रेयसी म्हणून तुझं माझ्या आयुष्यात फुलपाखरासारखं अलगद येणं। धन्यवाद मंडळी, दिलेल्या संधीबद्दल मी प्रथम समूहाचे प्रमुख संजय भाऊ चौधरी सरांचा शतशः आभारी आहे। रसिक माय बापू, माझ्या कवितेला आपण अभिप्राय द्याल ही अपेक्षा।